नमस्कार मित्रांनो, मराठी वास्तुशास्त्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गुरुचरित्र आपल्याला काय शिकवते हे बघणार आहोत. आपली चूक नसताना दुसऱ्यांकडून आपल्याला त्रास होतो हे आपलेच प्रारब्ध असते, म्हणजेच नशीब असते. आपण कोणाला मदत करीत नाहीत तर वैश्विक शक्तीने ती मदत करण्यासाठी आपली निवड केलेली असते आणि आपल्याला वाटते की आपण समोरच्याला मदत करीत आहोत. आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असे वाटत असते. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली तेथे शंका दूर होते. यांत्रिकपणे देव सापडत नाही मग कितीही ठिकाणी धावपळ करा, भावळ्या भाबड्या भक्तांनाच देव सापडतो. मनुष्य रूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणे सोयीचे वाटते. इथेच चूक होते, पण योग्य गुरु भेटणे हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकते. काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही इतके क्रांतिकारी विधान गुरुचरित्रात आहे. म्हणजे काळ हा परमेश्वरालाही चुकलेला नाही. आपली काही पापे असतात ते आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित्त करवितात, त्याला पर्यायी उपाय नाही. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केलेला नाही. आपापली जगराहाटी चालवावी हेच सांगितले आहे आणि आपल्या संतांनी आपल्याला हेच सांगितले आहे की संसार करून परमार्थ करा. महाराज वैश्विक शक्तीच्या सूचनेचे राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना ह्या घडत गेल्या मुख्य कार्य ठरलेले होते. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाहीत. विज्ञान हे ज्ञानाचाच भाग आहे, अध्यात्म हा पाया आहे, पण जगराहाटी ही आपल्याला नेमून दिलेल्या कामातून पुढे जाते. आपले पात्र आनंदाने निभवावे, पुढच्या खेळात वेगळे पात्र मिळते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी वास्तुशास्त्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.